प्रसिद्ध अभिनेते राजशेखर खलनायकाच्या भूमिकेसाठी ओळखले जातात. त्यांना ओळखणार नाही असे शक्यच नाही. जर तुम्ही मराठी सिनेमांचे रसिक असाल तर तुम्ही त्यांना नक्की ओळखाल. मोहित्यांची मंजुळा, मराठा तितुका मेळवावा अशा सिनेमांमधून अभिनेते राजशेखर खलनायक म्हणून पडद्यावर झळकले. मात्र राजशेखर यांना खलनायक म्हणून खरी ओळख मिळवून दिली ती साधी माणसं या सिनेमानं. राजशेखर यांच्या कुटुंबाविषयी सांगायचं झालं तर त्यांचा मुलगा स्वप्नील राजशेखर हे देखील अभिनेते आहेत. त्यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारलेली आहे. स्वराज्य रक्षक संभाजी, राजा शिवछत्रपती, कुलस्वामिनी, स्वप्नांच्या पलीकडे, अजूनही चांद रात आहे, 4 दिवस सासूचे, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला, धिंगाणा, एक अलबेला अशा मालिका आणि चित्रपटांमधून त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारलेल्या आहेत. स्वप्नील राजशेखर हे राजशेखर यांचे धाकटे मुलगे. तर मग तुम्हाला राजशेखर यांची कोणती भूमिका सर्वात जास्त आवडते हे कमेंटमध्ये सांगा. आणि टेली रेट्रो मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.